नमस्कार, वेलकम टू सुंदरबन मसाले। आज आपण पाहणार आहोत पंपकिन शेक ही रेसिपी। चला सुरू करूया। यासाठी लागणारे साहित्य: पाव किलो डांगर भोपळा, 2 ते 3 कप दूध, पाऊण कप व्हिप क्रीम, बटरस्कॉच इसेन्स, 4 टेबलस्पून साखर। प्रथम आपण या भोपळ्याचे अशा प्रकारे तुकडे करायचे। यात अजिबात पाणी घालायचे नाही व कुकरला लावून 4 ते 5 शिट्या काढून वाफवून घ्यायचे। आता आपला भोपळा शिजून थंड झाला आहे। आपण आता ह्याची अशा प्रकारे सालं काढून घ्यायची व गर मिक्सर मध्ये घालायचं। आता आपला भोपळा चांगला वाटला गेला आहे। यात आपण आता व्हिप क्रीम, साखर घालून चांगले एकजीव होईपर्यंत मिक्सरला वाटून घ्यायचे। भोपळा व व्हिप क्रीम चांगले एकजीव झाले आहे। त्यात आता आपण दूध घालून घेऊया। व इसेन्स घालू। व मिक्सरला एकदा फिरवून घेऊ। आता हे चांगलं एकजीव झालं आहे। आपला शेक तयार आहे। तर तयार आहे आपला पंपकिन शेक। तर आज आपण पाहिली पंपकिन शेक ही रेसिपी। तुम्ही करून बघा। तुम्हाला आवडली तर लाईक करा व आमची चॅनल जॉईन करा। धन्यवाद।